पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात लढण्यासाठी देशभरातील विरोधकांची आता एकजूट आकारास आली आहे. अगोदर विरोधकांची एकजूट ही UPA म्हणजेच युनायटेड प्रोग्रेसिव्ह अलायन्स या नावाने ओळखली जात होती. भाजपच्या विरोधात असलेली ही आघाडी 2004 ते 2014 या 10 वर्षांच्या कालावधीत सत्तेत होती. मात्र आता यामध्ये आणखी काही नवे मित्र पक्ष सामील झाले आहेत. तर आता या आघाडीला इंडिया हे नाव देण्यात आलंय. बरीच चर्चा, अनेक वाद युक्तिवाद, त्यानंतर या आघाडीचं इंडिया हे नाव निश्चित करण्यात आलं. मात्र या आघाडीचं इंडिया हे नाव कसं ठरलं, त्यामागची नेमकी इनसाइड स्टोरी काय, जाणून घेऊ आजच्या लेट्स ऑफ विषय सोपाच्या माध्यमातून. या आघाडीच्या बंगळुरूमध्ये नुकत्याच पार पडलेल्या बैठकीमध्ये इंडिया हे नाव या आघाडीला देण्यात आलं. यावेळी याचा फुल फॉर्म देखील जाहीर करण्यात आला. तो असा आहे की आय फॉर इंडियन, एन फॉर नॅशनल, डी फॉर डेव्हलपमेंट, आय फॉर इन्क्लुझिव्ह आणि ए फॉर अलायन्स. तर या आघाडीचं हे नाव पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी ठेवलं असल्याचं सांगण्यात येत आहे. सुरुवातीला या आघाडीचं नाव इंडियन नॅशनल डेमोक्रेटिक इन्क्लुझिव्ह अलायन्स असं सुचवण्यात आलं होतं, पण त्यावर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी या शब्दातील डीच्या फुल फॉर्मवर आक्षेप घेतला. कारण भाजप प्रणित NDA आघाडीमध्ये डीचा फुल फॉर्म देखील डेमोक्रेटिक आहे, त्यामुळे काँग्रेस प्रणित इंडिया या नव्या आघाडीमध्ये त्याचा अर्थ डेमोक्रेटिक असू नये असा आक्षेप त्यांनी यावेळी घेतला होता. मात्र त्यानंतर तब्बल 2 तासाच्या चर्चेनंतर NDA मधील डीचा फुल फॉर्म हा डेव्हलपमेंट असा निश्चित करण्यात आला. तसेच या आघाडीचं इंडिया हे नाव ठरत असताना या व्यतिरिक्त सूचनांमध्ये सेव्ह इंडिया अलायन्स, इंडियन पीपल फ्रंट, त्याचबरोबर सेक्युलर इंडिया अलायन्स या नावांचा देखील समावेश होता. मात्र यातून अखेर इंडिया म्हणजेच इंडियन नॅशनल डेव्हलपमेंट इन्क्लुझिव्ह अलायन्स हे नाव या आघाडीसाठी निश्चित करण्यात आलं. तर या आघाडीला इंडिया हे नाव देण्यात आल्याने काँग्रेस आणि काँग्रेससह इतर पक्षांची भाजप नेत्यांनी चांगलीच खिल्ली उडवल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा सर्मा यांनी इंडिया आणि भारत ही संकल्पना वेगळी असल्याचं म्हटलं आहे. तर भाजप नेते अमित मालवीय यांनी विरोधकांच्या या आघाडीची तुलना थेट कट्टरपंथीय सिमी संघटनेशी केल्याचं पाहायला मिळालं. तसेच ज्यांचं एका नावावर एकमत होत नाही ते देश कसा चालवणार अशी खिल्ली देखील या आघाडीची मालवीय यांनी उडवल्याचं पाहायला मिळालं. तर भाजप प्रवक्ते शेहजाद पुनावाला यांनी या आघाडीवर टीका करताना गाढवाचं नाव घोडा ठेवल्याने तो घोडा होत नाही असं म्हटलंय. त्यामुळे इंडिया विरुद्ध NDA हा सामना 2024 निवडणुकांमध्ये रंगतदार ठरणार आहे. त्यामुळे मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा लेट्सअप मराठीला. त्याचबरोबर आमच्या लेट्सअप मराठीच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.